ॲक्टिवा HTसाठी मीटरची केबल टाकायची मित्रांनो, जेन्युइन मीटरची केबल आहे. परंतु मीटर केबल टाकत असताना मी तुम्हाला असं एक सुचवेल की जुना गिअर जरी चांगला असेल रनिंग कंडिशनला तर त्याची ड्रम प्लेट या पद्धतीने क्लीन करत चला आणि नवीन ग्रीस लावून ॲसेंबल करा, ज्या ठिकाणी तुम्हाला परत दुसरा प्रॉब्लेम उद्भवणार नाही आहे. या ठिकाणी मी या पद्धतीने ग्रीस लावलेलं आहे. आता मी हा गिअर प्लेटमध्ये ॲसेंबल करतो मित्रांनो. ग्रीस केलेला गिअर या ठिकाणी बसवलेला आहे. राऊंड गिअर आहे, कॉलरवाला गिअर तो या ठिकाणी मी या पद्धतीने इथे ॲसेंबल करतो. गिअर कसा फिरतो हे देखील तुम्ही बघून घ्या. अशा पद्धतीने मित्रांनो नवीन केबल टाकत असताना कृपया गिअर क्लीन करून घेणे गरजेचे आहे.